फायनली आपली भजी रेडी झालेली असत. आणि भजी कसली आहेत ओळखा. भजी कसली ओळखान दाखव. चला चॅलेंज पुढे तुमका कळतलीच तरी पण असं जवळ दाखवतो. आणि आता सांगा भजी कसली असं ओळखान दाखव. बघूया पहिलीच कमेंट करा. व्लॉग नंतर बघून कमेंट करू नको. सुरुवातीकच सांगा बघूया कसली भजी असत. आता तुमका सांगतो किंवा कळतलीच कारण ब्लॉग तुम्ही बघतालातच. तरी सुद्धा अगोदरच कमेंट करा एकदा. कसली दिसतच बघा खतरनाक आकार दिसता. पप्पा वळखात त्याला सांगायचं आपण आमच्या जत्रेत एक पप्पा देतो ना. पप्पा कडनं. कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर मंडळी बघूया आजची संध्याकाळ कशा प्रकारे जाणार आहे आपली. आणि आज मी ऑडियन्स पोल टाकलेला की सगळ्यात जास्त कुठचे ब्लॉग तुम्हाला बघायला आवडतील. ट्रॅव्हल होते, फूड ब्लॉग होते, फॅमिली ब्लॉग होते. तर सगळ्यात जास्त आपल्याला जो रिस्पॉन्स मिळाला आहे तो फॅमिली ब्लॉग्सला मिळालेला आहे. आणि बऱ्याच जणांचा रिस्पॉन्स असा पण आहे की जे आहे तेच चालू राहून दे म्हणून. तर आहे ते चालू राहणारच आहे. त्याच्यासोबत जस्ट असा विचारत होतो की कुठचे बघायला आवडतील म्हणून. कारण आता रेग्युलर मी घरचं वगैरे बऱ्यापैकी असतो त्याच्यामुळे. आणि सुरुवात अशीच झालेली आहे. आणि मध्ये मध्ये आता रिक्षा आहे त्याच्यामुळे काय मस्तच ट्रॅव्हल आपलं होतोच इकडे तिकडे. आणि त्या जत्रा पण असणार आहे तर बरीच मंदिरं पण कव्हर करण्याचा प्रयत्न करू या टाइमला. मजा येणार आहे जबरदस्त. सो आजचा प्लॅन असा आहे, काय आहे माहिती नाही. तर पहिली गोष्ट तर भाडं आहे 8 वाजता. आता 7:17 झालेली आहेत. आणि जाणार आहोत आपण श्री स्वामी समर्थ मठमध्ये. आणि तिकडे एकच गोष्ट आहे ती म्हणजे व्हिडिओ काढायला अलाउड नाही. बाहेर पण नाही आणि आतमध्ये पण नाही. सो त्याच्यामुळे जाणार, पाया पडणार आणि येणार. सो जाऊया पहिली गोष्ट तर वरच्या घरी. आणि आत्ता टाइम झालेला आहे कारण आमच्या चायचा. मग चाय पिऊया चला. वरच्या घरी तर आलेलो आहे आणि यांची चाय पिऊन झालेली आहे. इकडे प्रसादाचे बाबा बसलेले आहेत, पप्पा. आणि मी ब्लॉग रेकॉर्ड करेपर्यंत वेळ झालेला आहे. या आणि आज चाय सोबत पेज बटर बऱ्याच दिवसानंतर. अशा प्रकारे आपली चाय वगैरे पिऊन झालेली आहे. आणि टाइम झालेला आहे आपल्याला भाड्याला जायचं. आता तुम्हाला दाखवतो, बघू शकताय. हा बघा एवढा टाइम झालाय. आणि बाकीचा काय प्लॅन आहे तो आल्यानंतर बघूया. आतमध्ये जोरदार कुकरच्या शिट्ट्या वाजताय. सो लेट्स गो, निघूया चला. A few moments later. घरी येईपर्यंत टाइम झालेला आहे करेक्ट 9:06. आणि इकडे आई काहीतरी बनवते. काय बनवते आई? माठाच्या पानांची भजी. भजी. रेग्युलर तुम्ही भाजी ऐकला असताना तर आज असा पाल्याची भाजी लाल पाल्याची भाजी, त्याची भजी बनवतो लाल माठाची. तर त्याची आता भजी बनवतो आम्ही मस्तपैकी. बघूया कशा प्रकारे जातडीत. आणि पहिल्यांदाच बनवतो घराकडे. तिखट डाळ त्याच्याबरोबर जेवणाक तिखट डाळ. भजी करूया म्हटलं. एक एक करून आता सोडून घेऊया. मस्त लागते ती. एकदम ओव्याची केली. ओव्याची बरेच जण करीत असते ते ना. आमचं झाडच होता. फुगली बघ कसली जबरदस्त एकदम भारी. होता ना. नाही तापला वरती ना चटकन. बेसन लाय ते काय खाल्यासारख्या तरी वाटा पाया. जाड करू का आता वाटतं. बस जरा खूपच जाड जात नाही तर. 3 तर सोडून झालीत आणि बाकीची पण आता सोडता. तर असं बघून सांगू शकताय काय कसली असत. कमेंट करून सांगा बघूया कसली भजी होत. गरम गरम खाऊ. तो जर तुम्ही ट्रेलर मनात बघत असाल तर तुमका कळायचं नाही काय असं काय. काहीतरी करून खाऊ आहे बोलू आहे. करूच म्हणजे आज तोंडात काय नाही त्याच्यामुळे प्रकार चाललेले. आणि पाल्याची भाजी दिव्या खाऊचं नाही, बाबू नाही खाणार. हा असं पण तुम्ही खाऊ शकताय. पौष्टिक भाजी. काय होता भाजी पाल्याची मुळ्याची काही खाणच नाही त्याच्यामुळे भाजीच्या स्वरूपात तुम्ही खाऊ शकताय. आता म्हटलं काय करूया आज. तर आज व्हेज आहे ना. गुरुवारच मस्तपैकी दर्शन झालं स्वामी समर्थांच्या मठात. फॉलोअर्स सुद्धा भेटले आपले. हो फॉलोअर्स सुद्धा भेटले. आपणा माहिती नाही मठात मी महाप्रसाद घेऊन इलोय मंडळी येताना. आणलं घेऊन म्हणजे जेवण इलोय. जेवण महाप्रसाद मी सांगणार स्वामी समर्थांचे देवात. आज गुरुवार मस्त. कसली फुगलीत बघा एकदम जबरदस्त. आणि फर्स्ट टाइमची तर रेडी झाली. तर बाकीची मला आता भाजूक घेऊया मस्त. बाबू जेवण वाढत सांगा काय सप्ते आता चालू झालेले. जत्रा चालू झालेली आता जोरदार. आजपासून सुरू झाले ना. हो
आज मंडळी आवळेगावची जत्रा. आवळेगावांना कोण बघत असलात तर कमेंट करून नक्की सांगा. खाजा पाठवून दे. खाजा पाठवून द्या. आज एक पोरगो आवलेलो म्हाका मार्केटात. हा मयूर पाटील. मयूर पाटील. हा मयूर पाटील बारको होत 8वीतलं. रिक्षा वागल्याने विचारू केलं नंतर काकीत तर विडवत असतं त्या मोबाईलवर तुका मी बघलंय. बरेच जण असे आहेत रिक्षा लगेच बघितल्यानंतरच ओळखतात. तर याच गोष्टीचं असं एकदम भारी वाटतं काय. नंतर मग काय दादाच सांग दादा उद्या मार्केटात येतलो काय. आज पण मगाशी फॉलोअर भेटले त्यांच्यासोबत पण त्यांनी फोटो घेतलाय. तर फोटो आता बरेच वेळा घेतले. आता एवढं असं काय वाटत नाही पण तरी सुद्धा तुम्ही असं आपुलकीने भेटतात ती गोष्ट एकदम भारी सगळ्यात. फोन दिलेलो आहे. त्याच्यानंतर त्या दिवशीच्याच ब्लॉग वरती होते US वरना त्याच्यानंतर इंडोनेशिया वरना. तर खूपच भारी वाटतं. यांची नावं आम्ही रेग्युलर जी घेणं नाही तिकडनं पण आमका बघतात तर खूपच चांगला. दुबई वरना तर खूप जणांचे मेसेज दिलेत. खूप भारी वाटतं एकदम. US बोलले तरी आई अमेरिका म्हणून सांगितलं परत. ते मागचे ते कसे ते हा ते युकेचे मागच्या टायमावरचे UK वरना सुद्धा आई खै खै पोचवले बघा. फायनली आपली भजी रेडी झालेली असत आणि सगळेजण बसलेले असत. एकच पर्सन फक्त मिसिंग आहे. कोण आई? बाबू. बाबू सप्त्याक गेलो. बाबू सप्त्याक गेलो. खाऊन गेलो. हा जेवून गेलो. देवच्या आधी जाऊ नये. तर आता खाऊया मस्त पैकी. एक नंबर स्वादिष्ट. कशी आली? मस्त आहे ना कुरकुरीत. दिव्या दिव्या पालो मस्त. नक्की चाय होती पण चाय का कॉफी? छान बघा. 9:38 मिनिटं झालेली आहेत. कॉफी कॉफी नको. चाय होती. जाऊया आता डाळ डाळी बरोबर मस्त लागते तिखट. आमच्या घरात ना म्हणजे आमच्या असं प्रत्येक घरात एक कोणतरी असता जो सनकी असता जो काय करीत असता टायमाच्या बाहेर. आमच्या घरात सगळी एकसारखीच असत. आता टाइम बघा. आता चाय केली तर सगळ्यांका होई जाते. हा बरेच जण काळजीचे सुद्धा कमेंट असतात एकदम की असा बे टायमात खाऊची नसतं चाय बी ता असा. पण उद्या कोणी बघला काय माहिती काय. त्याच्यामुळे जर निरोगी असतात तर चाय वगैरे पिऊ काही हरकत नाही कधी पण. चाय नॅचरलिटी होता. ता असा कोरी चाय पिवा. इच्छा अपूर राहता नाही बाकी तो काय. हा काय वाटता आई कमेंट होती मंडई काय तर आई थोडा कमी खाय. दुसऱ्या दिवशी त्या दिवशी कमेंट होती काय होती ती आई आईक जरा खाऊ जास्त लागता. त्याच्यानंतर होती आई तब्येतीची काळजी घे जरा मला. मला नाही खाल्लं तर थरथरी येतात. ऐक थरथरी येतात म्हणजे जे डायबिटीसचे पेशंट असतात बघा त्यांना टायमार लागता तसा. हात थरथरतात मग खाल्लं का बरं. माका सुद्धा आई सारखीच ॲलर्जी असं म्हणजे ह्या असं प्रॉब्लेम माझा हात अशी थरथरत राहतो. एक हात थरथरत राहतो जास्त. भूक लागली तर माझे म्हणजे चायचो कप बी बसं ओलगत धरूक गेले ना तर माझे हात थरथरतात. दाखव डॉक्टरांकडे. होय ना. आज मी घरी डॉक्टरांकडे ते पण बघतात त्यांची बायको सांगत. आई कोण आता ओळखत नाही असं नाही. आईची दहशत माझ्या पुढची आहे. बरं वाटतं ऐकून. तर तेव्हा त्यांनी रील बघते सगळे. बरं वाटतं ना. जेव्हा खाऊ अशा प्रकारे मंडळी तुम्ही बघितलात ना. संध्याकाळ झाल्यानंतर ब्लॉगच्या मागे आणि त्याच्यानंतर परत भाडा मग त्या भाड्याच्या टायमात कधी टाइम निघान जाताना त्याच कळणार नाही. रोज तात्ताच रेसिपीचं दाखव नको पण कसा आमका खरंच सांगताय कोणाच्याच कमेंटचं वाईट वाटणार नाही. तर तुम्ही म्हणत असाल की कमेंटला घेऊन असे बोलतात असं काय नाही. पण रिअल मध्ये कसं असतं नोकरी रिक्षाची भाडी आणि ब्लॉग हा सगळा याचा मेळ बसवणार. हा आणि म्हणजे अजून एक गोष्ट काल आपले 500 डेली दिवस कंप्लीट झालेले आहेत. म्हणजे एक पण दिवस गॅप न टाकता 500 ब्लॉग कंप्लीट झालेले असत. तर आता विचार करा तुम्ही 500 दिवसात मी किती कनेक्टेड असतले ह्या गोष्टी. म्हणजे आमका आता सवय लागलेली आहे त्या गोष्टीची की आम्ही काय नाही काहीतरी म्हणजे असं करतोच रेग्युलर आणि ती ऍक्टिव्हिटी रेकॉर्ड करतो. कंटाळा नाही वाटणार नाही काहीतरी रोज आम्ही त्याच करतो. पण शेवटी कुटुंबातली मजा हीच आहे ना सगळ्यात पहिली गोष्ट. म्हणजे बऱ्याच जणांना असं पण वाटत असताना की पेमेंट पडाकोच आहे म्हणूनच व्हिडिओ टाकतात असं काय नाही म्हणजे. कारण तुम्ही माझे एव्हरेज म्हणजे व्ह्यूज बघितलात ना. जी आमच्या बरोबर जोडलेली माणसं ती आमच्यावर जोडानच अशीच जोडान राहते. आणि हे बघा व्ह्यूज जरी आता कमी असले ना माका तरी सुद्धा पेमेंट माझा 2 महिन्यांनी 3 महिन्यांनी त्या गोष्टीचा काय नाही. पण एकच गोष्ट असं काय माहिती असं चांगलं वाटतं की काहीतरी करतो ज्यांनी लोक आपण ओळखतात ना तर खूप भारी वाटतं. आणि पहिली गोष्ट काय निगेटिव्ह कमेंटचा वाईट वाटणं नाही काय कारण त्याच्या बाकी सगळे
चांगले कमेंट असतात आणि एखादी काहीतरी असतात त्या काय चालतात असं. कारण आणि तर साहजिक असतं, कधी कधी असं होता ना म्हणजे की आपणाक ना म्हणजे रेग्युलर बघित नसतात कोणतरी, अचानकच असे बघतात आणि असं वाटतं त्यांना अरे ह्यो काय दाखवता आता लगेच असं नॉर्मल दाखवता आणि तरी सुद्धा एका व्ह्यूज कसे येलेत. पण ह्याका व्ह्यूज आता येऊक ना तो गेले म्हाका वाटतं 400 आम्ही 450 दिवस झाले त्याच्यानंतर आमका 1-2 कमेंट दिले ना आई की काय पण दाखवतस म्हणा काय रोज पण कुटुंबातलंच दाखवतं काय, रोज रेसिपीज काय दाखवतं. पण जे जे लोक एकटे आहोत, 1-2च माणसं राहतात, त्यांना कुटुंबाचं महत्व माहिती असतं ना, म्हणजे एकत्र राहण्यात काय असतं. त्याच्यामुळे कोणी जरी वाईट कमेंट केली ना तरी आमका त्याचं वाईट वाटणार नाही, कारण कदाचित मिसअंडरस्टँडिंग होत असतात आणि असं होऊ आणि शकता. असं एक असतं काय, जर आपल्याक बरं वाटतं चांगलं वाटतं तर समोरच्या वाटतच असं काय नसतं. कारण जेव्हा आपला एक 10तल्या जर 8 जणांका एखादी गोष्ट चांगली वाटत असली तर दोघांका नक्कीच ती वाईट वाटतं, म्हणजे बरे दिसायची नाही. पहिले वाईट वाटणं म्हणजे काय बरा दिसायचं नाही. त्याच्यामुळे त्या दोघांचा आता निगेटिव्ह विचार असतं येतच, ह्या काय म्हणा. आनंद एकाच गोष्टीचो, वाईट असं नाही तर चांगली असं नाही, पण व्हिडिओ बघून कमेंट करतात ह्या गोष्टीचा आनंद. वाईट बोला पण ते लोक व्हिडिओ बघतातच, तेव्हाच वाईट कमेंट करतात. एक व्ह्यूज वाढलेलीच असतं आमचं. सो येवा आता म्हणजे आमची संपत्ती हळूहळू. तर अशा प्रकारे गेलेला आहे आजचा अजून एक सुंदर दिवस. तर ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जातो मस्त आता ब्लॉग एडिट करायला. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.